नमस्कार, सोनल्स किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण पाणीपुरीच्या क्रिस्पी पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहतोय। पाणीपुरी आपण सर्वजण बाहेर खातच असतो, तर हीच पाणीपुरी आपण घरी बनवली तर किती छान, सर्वांनाही पोट भरून खाता येते। मागच्या 2 व्हिडिओमध्ये आपण तिखट पाणी आणि आंबट गोड पाणी कसं बनवायचं ते पाहिले, ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। चला तर सुरू करूया मग आजच्या रेसिपीला। या ठिकाणी आपण 250 ग्रॅम बारीक रवा घेतलाय, 2 चमचे मैदा घेतला बाइंडिंगसाठी आणि थोडंसं चवीनुसार मीठ। तर आता आपण एका भांड्यामध्ये रवा, मैदा आणि मीठ टाकून ते चांगलंसं मिक्स करून घ्यावं। पाणीपुरीसाठी रवा आपल्याला बारीकच वापरायचा आहे, जाड रवा नाही वापरायचा आहे। मिश्रण चांगलं मिक्स झालं की यामध्ये आपण एकदम कडक पाणी ओतायचंय, गरजेनुसार हळूहळू टाकायचंय। आपण जर एकदम जास्त पाणी ओतलं तर आपलं पीठ पातळ बनेल। जवळपास आपण जेवढा रवा घेतलाय त्याच्या अर्ध पाणी आपल्याला हे पीठ मळण्यासाठी लागतं, तर तेवढं पाणी गरम करून घ्यायचे। हे मिश्रण खूप गरम असल्यामुळे आपल्याला सुरुवातीला याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचे। गरम मिश्रण हे चमच्याने चांगलं मिक्स केल्यानंतर थोड्या वेळात ते कोमट बनतं। कोमट झालं की हे पीठ आपल्याला हातानेच मळून घ्यायचे। मिश्रण गरम असताना आपण जर हे पीठ मळायचा ट्राय केला तर आपल्या हाताला चटके बसू शकतात, त्यामुळे याला कोमट करून घ्यायचे, त्यानंतरच मळायचे। साधारणतः 4 ते 5 मिनिट हा गोळा आपल्याला असा चांगला असा मळून घ्यायचा आहे। पाणीपुरीसाठी पीठ हे थोडंसं घट्टच असावं, जास्त पातळ नसावं। पिठाचा गोळा आता थोडासा पातळ असला तरी हा भिजत ठेवल्यानंतर आणखी घट्ट बनत जातो। आता हे पाणीपुरीचं पीठ असंच झाकून 10 ते 15 मिनिट भिजत ठेवायचे। 15 मिनिटांनंतर पुन्हा हा गोळा आपल्याला थोडासा मऊ करून घ्यायचा आहे। आपण यावरती थोडंसं तेल टाकून गोळा हा मऊ करून घेऊ शकतो। तेल टाकणे हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल। पीठ हे थोडंसं मऊ झाल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवायचेत। पाणीपुरीच्या पुऱ्या या छोट्याच असतात, त्यामुळे एकदम छोटे गोळे बनवायचेत। आपण डायरेक्ट या छोट्या छोट्या गोळ्यांच्या पुऱ्या बनवणार आहोत, किंवा मोठा गोळा घेऊन तो चपातीसारखा लाटायचा एकदम पातळ, आणि त्यानंतर एका कटरच्या सहाय्याने गोल शेप देऊन त्या पुऱ्या काटून घ्यायच्यात। तर आपले जवळपास सर्वच गोळे बनून तयार झाले आहेत। सर्व गोळे बनून झाले की आपल्याला आता पुऱ्या लाटून घ्यायच्यात। एक एक करत अशा आपल्या थोड्याशा पुऱ्या लाटून घ्यायच्यात। तुम्ही व्हिडिओमध्ये पुरीचा थिकनेस बघू शकता। पुरी ही लाटून झाली की एका ताटामध्ये काढायची। याच पद्धतीने बाकी पुऱ्याही लाटून आपल्याला ताटामध्ये काढायच्यात। तुम्ही एकदम जास्त पुऱ्या लाटून त्या ताटामध्ये काढून त्यावरती नॅपकिन झाकून ठेवू शकता, पण आज आपण थोड्या थोड्या पुऱ्या लाटून त्या लगेचच तळून घेणार आहोत। तर आपण पुऱ्या तळण्यासाठी एका कढाईमध्ये तेल हे कडकडीत तापून घेतलंय, आणि या कडकडीत तेलामध्ये आपल्याला पुरी सोडायची। एक एक पुरी सोडली की लगेचच आपल्याला गॅसचा मीडियम टू लो फ्लेमवरती करायचा आहे। सुरुवातीला तेल हे हाय फ्लेमवरती गरम केल्यामुळे आपण पुरी टाकली की ती लगेच टम्म फुगते, आणि त्यानंतर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती या पुऱ्या तळून घ्यायच्यात। आपण बघू शकता एकुलती एक पुरी आपली ही टम्म फुगलेली आहे। पुऱ्यांना थोडासा लालसर कलर आला की आपण लगेचच त्यांना काढून घ्यायच्यात। पाणीपुरीच्या पुऱ्या ह्या जास्त लालसर रंगाच्या तळलेल्या नसतात। आपण पुऱ्या ह्या मीडियम टू लो फ्लेमवरती तळल्यामुळे त्या जास्त वेळ क्रिस्पी राहतात। याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या पुऱ्याही बॅचेसमध्ये तळून घ्यायच्यात। अशा प्रकारे आपण पुऱ्या या तळून घेतल्यात। आता या पुऱ्यांमध्ये मसाला आणि पाणी भरणार आहोत, त्यासाठी थोड्याशा पुऱ्या यावरनं फोडून घेतल्यात, आणि आपण यामध्ये बटाट्याची भाजी भरतोय। ही भाजी बनवण्यासाठी आपण 4-5 बटाटे उकडून घेतलेत। त्यामध्ये चाट मसाला, लाल तिखट, काळं मीठ, आपल्याला हवे ते मसाले यामध्ये टाकून चांगलासं मिक्स करून घ्यायचे। आता यावरती तिखट पाणी टाकून घ्यायचे। तिखट पाण्याची रेसिपी तुम्ही नक्की बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देते। तिखट पाणी टाकून झालं की
मग आपल्याला आंबट गोड पाणी टाकायचं आहे. आता यावरनं बारीक शेव टाकून घ्यायची आहे. आपण पाणीपुरीच्या वरती बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीरही टाकू शकतो. तर झाली ना तयार आपली पाणीपुरी घरच्या घरी, आणि तीही ताजी ताजी. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.